उन्हाळी धमाका ऑफर श्री विनायक व्हील्स प्रायव्हेट लिमिटेड कुडाळ. सुझुकीच्या दुचाकी खरेदीवर आता मिळवा विक्रमी लाभ. ग्राहकांसाठी घेऊन आलो आहोत विशेष उन्हाळी सवलती, आकर्षक फायनान्स योजना, गाडीच्या किमतीवर 100% कर्ज उपलब्ध, नो हायपोथिकेशन सुविधेसह, व्याजदर फक्त 5.99% सुरू. ऑफर 1 एप्रिल ते 30 एप्रिल 2026 पर्यंत वैध. नियम व अटी लागू. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिक्षण विभागात सध्या मोठी खळबळ उडाली आहे. माध्यमिक शिक्षणाधिकारी कविता शिंपे यांच्या विरोधात हक्कभंगाची कारवाई आणि त्यानंतर झालेल्या चौकशीच्या पार्श्वभूमीवरती आता शिक्षक संघटना आक्रमक झाल्या आहेत. या संपूर्ण प्रकरणात शासनाच्या आदेशांमुळे शिक्षकांच्या भावनांशी खेळ केला जात असल्याचा आरोप महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेकडून करण्यात आला आहे. कविता शिंपे यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यानंतर त्यांची चौकशी करण्यात आली. या दरम्यान त्या रजेवर गेल्या होत्या, मात्र त्यानंतर जिल्हा परिषदेकडून त्यांना हजर करून न घेतल्याची चर्चा रंगली होती. याच पार्श्वभूमीवरती शिक्षण उपसचिवांकडून हजर करून घेण्याच्या काढण्यात आलेल्या आदेशामुळे वातावरण अधिकच तापलं आहे. या प्रकरणात शासनानं तातडीने भूमिका स्पष्ट करावी, चौकशी अहवाल जाहीर करावा आणि निर्णय प्रक्रियेत पारदर्शकता ठेवावी अशी मागणी शिक्षक संघटनांकडून होत आहे. अन्यथा प्रश्न केवळ एका अधिकाऱ्यापुरता मर्यादित न राहता संपूर्ण शिक्षण व्यवस्थेवरती परिणाम करणारा ठरू शकतो. सिंधुदुर्गातील या घडामोडींमुळे शिक्षण क्षेत्रातील वातावरण ढवळून निघालं असून शासन आणि शिक्षण संघटनांमध्ये संघर्षाची ठिणगी पडल्याचं चित्र आहे. संस्थेवर काहीच कारवाई करायला तयार नाही. संस्था ऐकत नाही म्हणजे काय? 1 वर्ष झालं सर त्याला आदेश देऊन कोर्टात निलेश तू बाहेर घेतली आणि काय मला दिलेलं सर ऑलरेडी चुकीचं बोगस काम ह्या कार्यालयात झालेलं आहे. त्याची पूर्ण कागदपत्र माझ्याकडे आहेत. 2 शिक्षकांच्या ऑब्जेक्शन असताना शिक्षण अधिकाऱ्यांनी त्यांना 1 तारखेला प्रस्ताव जमा झाला आणि 2 तारखेला अप्रूव्हल मिळालं. लोकांचे 4-4 वर्ष काम होत नाहीत. 1 दिवसात म्हणजे टेबल शोधून आता आम्ही जमलोय ते फायली पण मान्यच करा. कुठं आहे सक्तीच्या रजेवर जरी पाठवलं असतं तर कारवाई करणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने सभागृहात जे आमदार सांगतात ती खरी बाब सांगतात. सभागृहातल्या आमदारांनी मांडलेली बाजू ही खरी अशी समजून त्यांच्यावर कारवाई करणे गरजेचं आहे. ती कारवाई झाली नसेल तर तो अवमान, आमदारांचा अवमान आहे आणि सभागृहाचा अवमान आहे. सभागृहापेक्षा अधिकारी मोठे नाहीत. कोणी जो असेल संचालक उपसंचालक ते मोठे नाहीत, सभागृह मोठा आहे ना. हजर झाले की त्यांच्यावर जाऊन आम्ही आंदोलन करू ना. त्यांच्याकडे सभागृहात अशा पद्धतीने होऊन पण आंदोलन करून आम्ही त्यांना धडा शिकवू आणि जिल्ह्यातल्या शिक्षकांना न्याय देण्याचं काम करू. जे अन्यायाने जे शिक्षक आपले हे काही गोष्टी करून घेत आहेत, पण खऱ्या शिक्षकांना न्याय देण्याचं काम आम्ही आमच्या पद्धती शिवसेनेच्या माध्यमातून करू.